नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी संकष्ट चतुर्थीनिमित्त पान मोदक तयार करणार आहे आणि पान मोदक कसे करायचे ह्याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे कुठलीही नवीन रेसिपी माझी अपलोड झाली की तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळेल. ह्या पान मोदकाची चव खूप छान लागते. अगदी मसाला पान खाल्ल्याचं फिलिंग येते. तर त्यासाठी काय साहित्य लागते ते बघून घेऊयात. इथे मी पान घेतलेले आहेत. विड्याची पाने जी असतात ती, पण हे घरची पाने आहेत. बारीक चिरून घेतले आहेत. टूटी फ्रुटी आहे, गुलकंद आहे, सोप घेतलेली आहे. ही मिक्स सोप आहे. 2 विलायचीचे दाणे काढून घेतले. थोडा खोबऱ्याचा किस आणि चेरीचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. हे साहित्य आपल्याला मोदकमध्ये भरण्याचं जे सारण असते त्याच्यासाठी लागणार आहे. आणि मोदकाची जी पाती करायची आहे त्यासाठी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी 1 पाव आणि छोटी वाटी 1 साखर घेतलेली आहे. तर सर्वात पहिले आपण सारण तयार करून घेऊयात. खोबऱ्याचा किस घातलेला आहे. मिक्स सोप जी असते ती घातली, सोप घातली, टूटी फ्रुटी आहे, गुलकंद आहे, गुलकंद घालून घेतलं. बारीक चिरलेले पानं आहेत. विलायचीचे अख्खे दाणे ठेवायचे आहेत आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे आपलं मोदकमध्ये भरण्याचं सारण तयार होईल. तर हे सारण तयार झालेलं आहे. आता मोदकासाठी जी पाती लागते ती आपल्याला खोबऱ्याच्या किसची करायची आहे. आणि हे खोबऱ्याचा किस म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आहे. अगदी बारीक खोबऱ्याचा किस आहे हा. तर पहिले मी पॅनमध्ये थोडं पाणी घालून घेतलं. अर्धा कप पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये साखर टाकून घेतली. त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे पहिले आपल्याला. बघू शकता तुम्ही, पाक तयार झालेला आहे. पाणी कमी घातलं की पाक लवकर तयार होतो. मंद आचेवर पाक तयार करून घ्यायचा आहे. हाय फ्लेम ठेवायची नाही. हळूहळू ढवळत राहायचं आहे. फार वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. चिकटपणा आलेला आहे पाकाला. आता हा पाक तयार झालेला आहे. ह्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घालून घेतलं. हा बारीक खोबऱ्याचा किस आहे. 1 पाव घेतलेला आहे. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी हिरव्या रंगाचं फूड कलर घालून घेत आहे. अगदी 1 ते 2 थेंब टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. हा जेल फूड कलर आहे. फूड कलर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण कलर मिक्स झाला पाहिजे. अगदी छान ग्रीन कलर आलेला आहे, अगदी पानाच्या कलरचा. आता हे मिश्रण तयार आहे. तर हे मी या बाउलमध्ये काढून घेते. थंड होऊ द्यायचं आहे थोडं. पूर्ण मिश्रण मी काढून घेतलं. आता ह्या मिश्रणाची मी पाती तयार करून घेते. हे मोदक मी हातावरच करून घेत आहे. तुमच्याकडे जर मोदकांचा साचा असेल तर तुम्ही त्यामध्ये करू शकता.
छोटीशी पाती तयार करून घेतली. त्यामध्ये हे तयार केलेला सारण घालून घ्यायचं आहे आणि मोदक वळून घ्यायचे आहेत. मी हातानेच मोदक वळून घेत आहे. खूप मस्त चव लागते ह्या पान मोदकांची. तुम्ही नक्की करून बघाल. किती सुंदर मोदक झालेला आहे बघू शकता तुम्ही. खूप छान तयार झालेला आहे हा मोदक. आणखी एक करून दाखवते तुम्हाला. थोडंसं मिश्रण घ्यायचं. त्या मिश्रणाची पाती करून घ्यायची छोटीशी आणि त्यामध्ये थोडंसं सारण घालून घ्यायचं आहे. खूप छान चव लागते. नक्की करून बघा तुम्ही हे मोदक. मी 1 पाव खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यामध्ये 21 मोदक तयार झाले बरोबर. बघू शकता किती छान मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व मोदक करून घेते आता. तर माझे हे आजचे पान मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे मोदक तुम्ही नक्की करून बघा. खूप छान वाटते. खूप छान टेस्ट लागते ह्या मोदकांची. माझे मोदक करून झालेले आहेत. बघू शकता किती मस्त वाटत आहेत, हिरवेगार. आता ह्या मोदकांवर मी बारीक करून घेतलेले चेरीचे तुकडे लावून घेत आहे. ते दिसायला मोदक खूप छान दिसतात, असे अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर तुम्ही नक्की करून बघा हे पान मोदक. Staring photo, don't forget the way you look me in the eyes, and I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you. I want you coming back. I remember when we were staring photo. Don't forget the way you look me in the eyes, and I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you. I want you.